केंद्र सरकाराच्या सागरमाला प्रोजेक्टाक नुस्तेकार विरोध करपाक लागल्यात। सागरमाला प्रोजेक्ट जाल्यार नुस्तेकारांचे धंदे बंद पडटले। सरकारान खरें म्हटल्यार हो प्रोजेक्ट करताना नुस्तेकारांक विश्वासान घेवन आमचे म्हणणे आयकोन घेवपाक जाय आसले। मात केंद्र सरकार आनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरीनय विश्वासान घेवन आमचे म्हणणे आयकोन घेवंक ना, अशें भारतीय नुस्तेकार फोरमान सरकाराच्या प्रोजेक्टाच्या विरोधान धरणा धरपाचें थारायलां, अशें फोरमाचो अध्यक्ष नरेंद्र पाटीलान वास्कोन घेतिल्ल्या पत्रकार परिशदेंत म्हायती दिली। केंद्र सरकार नुस्तेकारांच्या विरोधान वावुरता। सरकाराचे सगळे निर्णय हे नुस्तेकारांच्या विरोधान आसात, अशें पाटील उलयलो। सरकारचं गेल्या 4 वर्षामधलं धोरण बघितलं तर कुठलंही काही करताना मच्छीमारांना विचारात घेतलं जात नाही आणि मच्छीमारांच्या रोजीरोटीवरती फार मोठं नुकसान करण्यापर्यंत सरकारचं धोरण झालेलं आहे। आणि त्याकरता कालच्या मीटिंगमध्ये नॅशनल फिशर फोरमची एक्झिक्युटिव्ह कमिटी मीटिंग आणि त्यांच्यासोबत किनाऱ्यावर राहणारे मच्छीमारांच्या मोठमोठं असोसिएशन वगैरे आहेत त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी होते आणि मोठ्या प्रमाणात त्या मीटिंगमध्ये सगळ्यांनी या कॉरिडॉरला फार मोठ्या प्रमाणात विरोध केलेला आहे आणि त्याकरता आम्ही 30 ऑक्टोबरला समुद्रामध्ये या शिपिंगच्या विरोधामध्ये मोठं आम्ही आंदोलन करण्याचं कालच्या मीटिंगमध्ये ठरलेलं आहे। आज आमचं रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालेला आहे। समुद्रामध्ये ONGCचं मोठं आक्रमण आहे। आज जवळजवळ 6000 शिपिंगच्या बोटी समुद्रामध्ये हे करतात। आता निरनिराळ्या ठिकाणी जे पोर्ट्स त्यांचं बनवण्याच्या या सागरमालाच्या माध्यमातून आणि त्याच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी वितरण हे समुद्रातून करण्याचं सरकारचं धोरण आहे। त्यामुळे या किनाऱ्यावर राहणाऱ्या 7-8 हजार किलोमीटरवर राहणाऱ्या सगळ्या मच्छीमारांचं रोजीरोटीचा फार मोठा प्रॉब्लेम आहे, फार मोठी वाईट अवस्था होणार आहे। इतर किनाऱ्यावर मासे मिळत नाही, कारण सगळ्या इंडस्ट्रीज ज्या आहेत प्रदूषण मोठ्या प्रमाणात किनाऱ्याचा वापर झालेला आहे। त्यामुळे समुद्रामध्ये मच्छीमारांना दूरवर जावं लागते आणि 15 ते 20 नॉटिकल मैल या दरम्यानमध्ये एका सेपरेट, जसं रेल्वेचा एक सेपरेट रुलाचा एक टाकलेला असतो तसं हे कॉरिडॉर बनवणार आणि त्या ठिकाणी मच्छीमारांना जाण्याकरता मनाई करणार। मग मच्छीमार जाणार कुठे? मी हा एक फार मोठा आमच्यासमोर हा प्रश्न उभा आहे आणि हे एक म्हणजे सरकारचं मच्छीमारांना किनाऱ्यावर उद्ध्वस्त करण्याचं धोरण आहे। निरनिराळे पोर्ट चालून अशा पद्धतीने एक करून एका बाजूला सागरमालाच्या नावाने नद्यांचं खाजगीकरण चाललेलं आहे। नद्यामध्ये सगळी वाहतूक व्यवस्था चाललेली आहे, किनाऱ्यावरच्या खाड्यामध्ये वाहतूक व्यवस्था चाललेली आहे। म्हणजे काय ह्याची काही कोणाला कल्पना नाही सरकारचं धोरण आहे। आम्ही याचं फार मोठ्या प्रमाणात कालच्या मीटिंगमध्ये सगळ्यांनी निषेध केलं आणि आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात लोक आपला स्वतःचा धंदा मच्छीमारी बंद करून बोटी घेऊन समुद्रामध्ये जाणार आहेत, असं कालच्या आमच्या मीटिंगमध्ये नॅशनल फिशर फोरमच्या झेंड्याखाली सगळ्या लोकांनी एक मोठी ग्वाही त्या ठिकाणी दिलेली आहे। केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि तांच्या केंद्रातले सरकार नुस्तेकारांचो धंदो बंद करपाच्या वाटेर आसा, असो आरोप केरळ नुस्तेकारांचो सरचिटणीस टी पिटरान केला। After 50 nautical miles, then 20 nautical miles is the fishing shipping corridor. Our fishing ground is that. If we allow for the corridor, the entire fishermen will affect. So, in the name of National Fisheries Forum and the Fisher Folk, we will fight, we will oppose. On 30th of October, in all over India, all the fishermen will gather in the sea with our boats and the country boats. This is our slogan. Otherwise, if they are ready to do this corridor, not only in the sea, in the landward side also, we will take the protest in all the coastal states and we will go to Delhi for the भारतीय नुस्तेकारांच्या फोरमान आव्हान केल्ल्या धरणान गोंयकारे वांटेकार जातले। सरकार नुस्तेकारांचेर अन्याय करता ते आमी खपोवन घेवचे ना, अशें भारतीय नुस्तेकार फोरमाचो उपाध्यक्ष ओलांसियोन सांगले। आयज हे जे आसा हे सागरमाला प्रोजेक्टाक लागून आयज पोर्ट डेव्हलपमेंट हे करूंक सोदता, पोर्ट कनेक्टिविटी वाडोवंक सोदता आणि पोर्ट लिंक टू इंडस्ट्रियल हबांक कनेक्ट करपाक सोदता आणि हे जे आसा हो जो पळय प्रपोज केलेलो आसा
आमकां बारीक फिशरमॅनाक सोंपोवपाचे हे प्रयत्न सरकार करता. कित्याक पयलीं तेंच्यांनी नॅशनल वॉटरवेज एक्ट केलो, तितून 111 रिवर्स केले नॅशनलायज. मागीर पोर्ट ऑथॉरिटी बिल म्हणून हाडले, तितून 12 पोर्ट जे आमचे इंडियाचे मेजर पोर्ट इन्क्लुडींग एमपीटी पोर्ट जी आसा ती ऑटोनॉमी दिल्या म्हूण ताका प्रायवेटायज केलेली आसा. आनी आयज हे जे पळय हे करूंक सोदता, हे शिपिंग कॉरिडॉर पळय हाडूंक सोदता, ते आयज फिशरमॅन काबार करतले. ज्या वेळार आयज हे CRZ पळय आसा डायल्यूट करूंक सोदता, हे फकत आयज आख्खो जो प्रोजेक्ट आहा सागरमाला प्रोजेक्टाक लागून. आमचे लोक जे आसा बोटयो पळय यूज करता, बारीक कॅनो जे दर्यार वयता, तांकां आयज हे बंदी करूंक सोदता. पूण आमी हेजेर स्ट्रॉंग निशेध करता. आमी गोंयचे लोक आनी इंडियेचे लोक नितीन गडकरीक सांगूंक सोदता की आमी फिशरमॅन ही जी प्रोफेशन जी आसा ही सेंचुरी पिळग्याची प्रोफेशन. आनी आमी हे सागरमाला प्रोजेक्ट, ह्या सागरमाला प्रोजेक्टाक तुमी हे पळय कायदे हाडटा, हे एंटी एनवायरमेंट आनी एंटी नॅशनल पॉलिसीज. कित्याक हे 5 करोड फिशरमॅनाक डिस्प्लेस करपाची हे प्रयत्न सरकार करूंक सोदता. सो आमी 30 तारखेर ऑक्टोबराच्या आख्खे नॅशनल वायज प्रोटेस्ट करतले. आनी नितीन गडकरीक आमी वॉर्निंग करता की हे जे प्रोजेक्ट तुमी हाडटा, फिशरमॅन कॉन्फिडन्स घेवनूच हाडा, नाल्यार आमी रस्त्यार येतले आनी जाय जाल्यार आमी तुज्या घरा कडेन येवनूय आमी निशेध करतले.